नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मोड आलेल्या मटकीपासून उसळ कसं बनवायचं. आणि इथं मी त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. हे मटकी आहे मोड आलेली. तर हे अशा पद्धतीने याला मोड आलेले आहेत. इथं मी कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि कढीपाला आणि कोथिंबीर. तर इथं आपला गॅस चालू करून इथं आपली कढई तापलेली आहे आणि त्यामध्ये आता 2 चमचे तेल घालणार आहे. हे मटकी घरचीच असल्यामुळं मी त्याला घरीच दिवसभर भिजत घातलेलं होतं आणि रात्री कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं आणि सकाळपर्यंत अशा पद्धतीने याला मोड आलेले आहे. आणि आता यामध्ये मोहरी जिरं घालून घेतलेलं आहे, थोडासा कढीपत्ता आणि हे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. आपल्याला खूप लालसर असं हे करायचं नाही. थोडासा लसणाचा हा कच्चेपणा दूर झाला की आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आणि 2 मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. कारण आपण नंतर जे मटकी घालणार आहोत ते खूप वेळ आपल्याला शिजवून घ्यायची नाही. आणि त्यासाठी आता इथं मी घातलेलं आहे 1 चमचा लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण घालू शकता. आणि इथं थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची. आणि खूप छान असं पौष्टिक असा हा नाश्ता आहे. आता आपल्याला यामध्ये ही मटकी घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ शिजवायचं नाही. तर हा पौष्टिक नाश्ता लहान मुलांसाठी आणि सर्वांसाठी खूप चांगला आहे. आणि घरच्या घरी तुम्ही असं मटकीला मोड आणून असा नाश्ता बनवू शकता. आता थोडंसं झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 सेकंद मी याला वाफवून घेतलेलं आहे. जास्त शिजवायचं नाही याला. तर आपला हा आजचा नाश्ता तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर खूप छान असा हा पौष्टिक नाश्ता तयार आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर आजचा हा पौष्टिक नाश्ता तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.